नमस्कार. आम्ही आज कुरडू या गावाला आलेलो आहे. तर इथं जरशा गाई पण दिसते त्या आणि 2-3 वासरे बी आहेत बघा इथं. तर इथं का धनुरा दिसतोय सध्या. आता ही पाणी दाखवते मालक, त्यांची जरा मुलाखत घेऊया आपण. ओ राम राम. राम राम. बर, हे गाया दूध किती देतात तुमच्या? दूध देते 10 लिटर. 10 लिटर दूध देतात काय? बर, 2 गायाचं दूध किती जाते? 10 गायचं बघा इथं किती जाते. 20 लिटर झाले. 20 लिटर दूध झालं यांचं. ह्याला वैरण घरची आहे काय? वैरण घरची, बर. मका घरची. हां, मका बी घरचीच आहे का? हा, बरं, बाकीचं काय ह्याला दवा पाणी औषध काय? गावात तर लागतच नाही यांना. कसं काय? हे म्हणजे टक्केवारी काय, किती टक्केवारी आहे म्हणजे काय? टक्केवारी कमी आहे आपल्या. तरी काय 40%, 50%, 60% काय तर असं? 40%. म्हणजे 40%च्या गाय ते म्हणायचं. हा, गायची चालूला किंमत काय आहे तरी सध्या? आता चालूला काय, आता लय किमती आहे दिवस. चालूचं कुठं काय. एक अंदाज सांगा की गायला आता सध्या चालूला किंमत किती येईल तरी तुमच्या? समजा इकायचीच म्हणलं तर लाखाच्या पुढं. 1 लाखाच्या पुढे येईल म्हणायचं. हा, बरं, तुम्हाला 10 दिवसाला पगार किती येते? 10 दिवसाचं आले मग 4,000 रुपये. ना 4,000 रुपये तुम्हाला येतात. आणि वैरणीचं कट केलं तर? वैरणीचं कशाला कट करा, वैरण आपली घरची आहे की. अहो, कट घरची करायचं मग काय करायचं? पैसे धरावं लागते ती थोडंफार, का नाही धरायचं? नाही धरायचं नाही तर वैरणीच इकत आणलं तर पैसे. म्हणजे बर बर बर, महिना 4,000. महिना 4,000. महिना नाही काय राव तुमचं बी डोकं चालतं मग काय? केवढ्याला? 10 दिवसाला म्हणा. 10 दिवसाला 4,000, महिन्याला 12,000 रुपये मिळतात काय तुम्हाला? बर, भारी, तुमची शेती चांगली आहे बघा. काढबा किती निघाला रानात? काढवा निघाले 800. 800 निघालाय काय? ह्यांना 800 काढबा निघालाय. ज्वारी झाली 10 पोती. ज्वारी झाली, याला 10 पोती. घरची वैरण आहे. ही म्हणतात दुधाचा व्यवसाय परवडतोय. बर बर, तुमचं नाव सांगा की जरा आम्हाला संपूर्ण. होय, हां, नाव सांगावं लागतं. पोपट गुगे. यांचं नाव आहे पोपट गुगे. तरी आज ह्यांची मुलाखत घेतलेली आहे. गाव कुरडू, कुरडू. राहणार कुरडू, तालुका माडा. हा, तरी ह्यांचं म्हणणं असं आहे की दुधाचा व्यवसाय परवडतो. आणि पहिले सेंट्रिंगवर बी कामाला जात होते. आता जरा त्याचं काय रिटायरमेंटचं तुम्हाला मिळालं का काय? मिळाले की किती? सर्टिफिकेट 5 लाख रुपये. कशा सेंट्रिंगचं? मग बर बर, चालतंय. नमस्कार. नमस्कार.